विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 8वी इंग्रजीमधील 3.3 ट्रूथ या कवितेवर आधारित असलेला इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. पहिला प्रश्न पाहूया. रीड द पोएम अलाउड अँड रिसाइट इट विथ प्रॉपर रिदम. या ठिकाणी आपल्याला कविता मोठ्याने वाचायची आहे आणि तालासुरात तिचं पाठांतर करायचं आहे. असा कृतीयुक्त हा पहिला प्रश्न आहे. पुढील प्रश्न पाहूया. Find from the poem 2 lines each that contain the following figure of speech, alliteration and repetition. हे दोन्हीही जे अलंकार आहेत या दोन अलंकारांची आपल्याला उदाहरणं कवितेतून शोधायची आहेत. तर alliteration म्हणजे अनुप्रास अलंकार. या ठिकाणी ठराविक शब्द किंवा ध्वनी वारंवार वाक्यामध्ये रिपीट करून एक नाद निर्माण केलेला असतो आणि त्याचमुळे कवितेमध्ये एक सौंदर्य निर्माण होतं. तर अशा तऱ्हेची दोन वाक्य आहेत. स्टिक अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स आणि दुसरा आहे स्टोन्स अँड स्टिक्स ब्रेक ओनली स्किन. या ठिकाणी काही विशिष्ट ध्वनी आणि शब्दातील काही उच्चार रिपीट केलेले आहेत आणि त्यावर आधारित असलेले ॲलिट्रेशन या फिगर ऑफ स्पीच म्हणजेच अलंकाराची ही उदाहरणं आहेत. रिपिटेशनमध्ये सुद्धा साधारणपणे त्याच अर्थाने हा अलंकार असतो. याच्यामध्ये सुद्धा ध्वनी आणि शब्द यांचं रिपिटेशन केलेलं असतं आणि त्यातून एक नाद निर्माण केलेला असतो. तर ॲलिट्रेशनची जी दोन वाक्य उदाहरणं म्हणून आपल्याला घेता येतील तीच या ठिकाणी रिपिटेशनची सुद्धा घ्यावी लागणार आहेत. तेव्हा रिपिटेशनची उदाहरणं आहेत. स्टिक अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स, स्टोन्स अँड स्टिक्स ब्रेक ओनली स्किन. ही दोन वाक्य ॲलिट्रेशनची सुद्धा उदाहरणं आहेत आणि रिपिटेशनची सुद्धा उदाहरणं आहेत जी कवितेमध्ये आलेली आहेत. ती या ठिकाणी आपण ॲलिट्रेशन व रिपिटेशन या दोन्ही फिगर ऑफ स्पीच साठी लिहिलेले आहेत. पुढे तिसरा प्रश्न आहे. थर्ड ए. पिक आउट फ्रॉम द पोएम द सिनोनिम्स ऑफ. या ठिकाणी आपल्याला सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द शोधायचे आहेत जे कवितेमध्ये आलेले आहेत दिलेल्या शब्दांसाठी. त्यातील पहिला शब्द आहे इंजुरी. यासाठी कवितेमध्ये ब्रुइज असा शब्द आलेला आहे ज्याचा अर्थ इंजुरी म्हणजेच जखम असा असतो. तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे. दुसरा आहे डेलिकेट. डेलिकेट म्हणजे नाजूक किंवा अपरिपक्व आणि या अर्थाचा कवितेतील शब्द आलेला आहे टेंडर. तर हा दोन्हींचा अर्थ समान आहे त्यामुळे समानार्थी शब्द आहेत. तिसरा आहे एक म्हणजेच आपल्याला एखादी जखम होते दुखतं त्याला आपण एक असं म्हणतो. त्यासाठी कवितेमध्ये स्कार हा शब्द आलेला आहे जो एक साठी समानार्थी आहे. तो आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. चौथा आहे एम्बॅरेस. एम्बॅरेस यासाठी कवितेमध्ये मॉर्टिफाय हा शब्द आलेला आहे. या दोन्हींचा अर्थही थोडंसं लज्जित होणं अपमानित होणं अशा तऱ्हेचा आहे. त्यामुळे हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत. पाचवा शब्द दिलेला आहे क्युअर्ड. क्युअर्ड म्हणजे बरे झालेले. यासाठी आपल्याला कवितेमध्ये शब्द मिळतो हील्ड हा शब्द आहे जो क्युअर्ड या शब्दाशी त्याचा समानार्थ आहे. त्यामुळे आपण हील्ड हा शब्द या ठिकाणी लिहिलेला आहे. तर दिलेल्या शब्दांसाठी समानार्थी शब्द कवितेमधून आपण शोधलेले आहेत. पुढील प्रश्न आहे. पिक आउट फ्रॉम द पोएम द अँटोनिम्स. आता आपल्याला अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द शोधायचे आहेत. सिनोनिम्स म्हणजे समानार्थी, अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी. हे लक्षात घ्या. पहिला आहे फॉरगेट. त्यासाठी विरुद्धार्थी शब्द आहे रिमेंबर. फॉरगेट म्हणजे विसरणे, रिमेंबर म्हणजे आठवणे. फ्लॅट ऑर स्ट्रेट म्हणजे सपाट आणि त्याच्यासाठी आपल्याला विरुद्धार्थी शब्द त्याचा येईल कर्व्ड म्हणजे वक्र. मेक ब्रेक. मेक म्हणजे तयार करणे, ब्रेक म्हणजे तोडणे. हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत. राईज म्हणजे उदय होणे, उगम होणे किंवा विकास होणे आणि याच्या विरुद्धार्थी येईल फॉल म्हणजे पडणे. आउटसाइड बाहेरच्या बाजूला, त्याच्या विरुद्धार्थी येईल इनसाइड. अशा पद्धतीने आपण दिलेल्या शब्दांसाठी विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी लिहिलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. आन्सर इन युअर ओन वर्ड्स विथ द हेल्प ऑफ द पोएम. राईट देम इन युअर नोटबुक. तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये आपल्याला कवितेच्या आधारे पुढील उत्तरं द्यायची आहेत आणि ती वहीमध्ये लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे. व्हॉट ऑब्जेक्ट्स कॅन कॉज इंजुरी टू युअर बॉडी. कोणत्या वस्तूंमुळे तुमच्या शरीराला इजा होऊ शकते. तर या ठिकाणी ऑब्जेक्ट्स लाईक स्टिक्स अँड स्टोन्स कॅन इंज्युअर आवर बॉडी. जे ऑब्जेक्ट्स ज्या वस्तू कवितेमध्ये आलेल्या आहेत स्टिक्स, स्टोन्स, काठी, दगड यांच्यामुळे आपल्या शरीराला इजा होऊ शकते त्यांचाच आपण इथे उल्लेख केलेला आहे. बी उपप्रश्न आहे. हाऊ डू हार्श अँड बिटर वर्ड्स हर्ट द पोएट. कठोर व कटू शब्द कवीला कसे दुःखी करतात. हार्श म्हणजे कठोर आणि बिटर म्हणजे कटू शब्द जे आपण वाईट बोलतो एखाद्याला. तर ते शब्द कवीला कशा प्रकारे दुःखी करतात
हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. कवितेच्या आधारे आपल्याला उत्तर द्यायचं आहे. हार्श अँड बिटर वर्ड्स आर लाईक स्लॅन्ट अँड कर्व्ड स्वॉर्ड, दे डीपली हर्ट द पोएट्स सेंटिमेंट्स. पोएट्स सेंटिमेंट्स म्हणजे कवीच्या भावना. तर हे जे शब्द आहेत हे वक्र तलवारींप्रमाणे आणि धारदार हत्यारांप्रमाणे असतात आणि ते अतिशय खोलवर कवीच्या भावना दुखावतात. अशा तऱ्हेने आपण कवितेच्या आधारे इथे उत्तर मांडलेलं आहे. पुढे, व्हॉट कॅन हील फास्टर, बॉडी और द माइंड अँड हार्ट इन द ब्रॅकेट इमोशन्स, एक्सप्लेन युअर चॉईस. आपल्याला काय लवकर बरं होऊ शकतं, शरीर की मन व हृदय म्हणजेच भावना. तुमच्या निवडीचं स्पष्टीकरण करा. म्हणजे आपल्याला एखादं जर इजा झाली शरीराला तर ती लवकर बरी होईल की मनाला किंवा आपल्या भावनांना एखादी इजा झाली असेल, हृदयाला एखादी इजा झाली तर ती लवकर बरी होईल की शरीराची इजा लवकर बरी होईल, अशा अर्थाचा प्रश्न आहे. आणि आपण यापैकी जी इजा लवकर बरी होईल असं सांगू तिच्याविषयी आपल्याला थोडंसं एक्सप्लेन करायचं आहे, आपलं मत मांडायचं आहे, आपल्या निवडीचं स्पष्टीकरण सुद्धा द्यायचं आहे. तर बॉडी कॅन हील फ्रॉम एनी स्कार फास्टर दॅन आवर माइंड अँड हार्ट. आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीराला कोणती इजा झाली तर ती लवकरात लवकर बरी होते, परंतु आपल्या मनाला, आपल्या हृदयाला, आपल्याला भावनिकदृष्ट्या एखादा जर धक्का बसलेला असेल, काही वाईट वाटलेलं असेल, ते मात्र लवकर बरं होत नाही. हा प्रत्येकाचाच अनुभव असतो. त्यामुळे आपण म्हणलेलं आहे बॉडी कॅन हील फ्रॉम एनी स्कार फास्टर दॅन आवर माइंड अँड हार्ट, बिकॉज वेन आवर हार्ट अँड माइंड गेट हर्ट इट डिस्टर्ब्स अस फॉर अ लॉंग टाइम. इट इज क्वाईट डिफिकल्ट टू कम आउट ऑफ दॅट ट्रॉमा. इथे आपण सुरुवातीला मत मांडलं की शरीर जे आहे ते लवकरात लवकर बरं होतं मन व हृदय यांच्या मानाने. कारण आता आपल्याला पुढे स्पष्टीकरण द्यायचं आहे की जेव्हा आपलं मन किंवा हृदय दुःखी होतं तेव्हा ते आपल्याला खूप जास्त काळासाठी त्रास देत राहतं. खूप जास्त काळापर्यंत ते आपल्याला कटू आठवणी आठवत राहतात आणि त्यातून बाहेर येणं हे खूप कठीण असतं. शरीराचं दुखणं मात्र एकदा बरं झालं की आपण पूर्णपणे बरे होऊन त्याला विसरूनही जातो. तसं मनांच्या दुखण्याविषयी होत नाही, भावनिक दुखण्याविषयी होत नाही. आपण जरी त्यापासून थोड्याशा काळ लांब गेलो तरी सुद्धा ते मनात तसंच दुखत राहतं आणि त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की माइंड अँड हार्ट यांच्याविषयी जी आपल्याला वेदना असते ती वेदना शारीरिक वेदनेपेक्षा जास्त वेळ घेते आणि त्यामुळं शरीर लवकर बरं होऊ शकतं, मन किंवा हृदय लवकर बरं होऊ शकत नाही, असं मत आणि त्याचं स्पष्टीकरण आपण या उत्तरामध्ये मांडलेलं आहे. पुढे, वाय आर हार्श वर्ड कॉल्ड घोस्ट्स. कठोर शब्दांना भूते असे का म्हटले आहे हे पाहूया आपण. हार्श वर्ड्स आर कॉल्ड घोस्ट बिकॉज दे हर्ट आवर इमोशन अँड द इन्सल्ट कॉज्ड बाय वर्ड्स डिस्टर्ब्स आवर माइंड फॉर अ लॉंग टाइम. कठोर शब्दांना आपण भूते असं म्हटलेलं आहे कवितेमध्ये, कारण या कठोर शब्दांमुळे आपल्या ज्या इमोशन्स असतात, भावना असतात, त्या दुखवल्या जातात, आपला अपमान होतो आणि हा जो अपमान असतो तो आपल्याला खूप मोठ्या काळासाठी त्रास देत राहतो. ज्याप्रमाणे भूताची संकल्पना आहे की भूतही आपल्याला खूप काळ त्रास देत राहतात, त्याच पद्धतीने या कटू शब्दांपासून सुद्धा आपल्याला त्रास होत असतो. म्हणूनच कटू शब्दांना घोस्ट असं म्हटलेलं आहे हे आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढे, व्हॉट डज द पोएट वॉन्ट यू टू कीप इन माइंड व्हेन यू स्पीक. जेव्हा तुम्ही बोलत असताना तुमच्या मनात काय विचार असावा असे कवीला वाटते, तेव्हा आपण काय काळजी घ्यायला हवी, काय लक्षात घेऊन आपण बोललं पाहिजे असं कवीला वाटतं, असा हा प्रश्न आहे. द पोएट सेज दॅट हार्श लँग्वेज हर्ट्स आवर माइंड अँड हार्ट विच लास्ट फॉर अ लॉंग टाइम. हार्श लँग्वेज म्हणजे कठोर शब्द किंवा कठोर भाषा ही आपल्या मनाला, हृदयाला खूप जास्त काळासाठी त्रास देत राहते, दुखवत राहते. So the poet wants us to keep in mind to use very kind and gentle words when we speak. त्यामुळे कवीला असं वाटतं की जेव्हा आपण बोलणार आहोत, when we speak, we should use very kind and gentle words. खूप आपल्याला सभ्य, नम्र अशा शब्दामध्ये संवाद साधला पाहिजे, अतिशय प्रेमळपणे संवाद साधला पाहिजे, दयाळूपणे संवाद साधला पाहिजे असं कवीला वाटतं. हे या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. पुढे, फाइंड द राईम स्कीम ऑफ द स्टांजा नंबर 2 and 3. जेव्हा दिलेल्या कवितेच्या ओळींचा शेवट आपण पाहतो आणि त्याच्यामध्ये समान शेवट असणारे काही वाक्य असतात आणि त्याच्यावरून आपण ह्या स्टांजांमध्ये असलेले रायमिंग वर्ड्सचा जो सिक्वेन्स असतो, जी स्कीम असते ती पाहत असतो. तर या कवितेमध्ये दुसरी आणि चौथी ओळ जी आहे त्यांचा जो शेवट आहे तो रायमिंग वर्डने केलेला आहे.
त्यामुळे ABCD ABCD अशा प्रकारची राईम स्कीम आपल्याला प्रत्येक स्टांजामध्ये मिळत आहे. सेकंड आणि फोर्थ जी लाईन आहे त्यांचे जे एंड्स आहेत ते रायमिंग वर्ड्सने केलेले आहेत. त्यामुळे ABCD अशा पद्धतीने आपल्याला राईम स्कीम या ठिकाणी आपण मांडलेली आहे. पुढील प्रश्न आहे, जस्ट ॲज वर्ड्स कॅन हर्ट अँड लिव्ह अ स्कार ऑन द माइंड अँड हार्ट, वर्ड्स कॅन ऑल्सो हील अ पर्सन इन डिस्ट्रेस. राईट इन अन एक्सपिरियन्स ऑफ युअर ओन विच प्रूव्स दॅट काइंड वर्ड्स रिलीव्ह डिस्ट्रेस. ज्याप्रमाणे शब्द दुखवू शकतात आणि मन व हृदयावर ओरखडा उमटवू शकतात, त्याप्रमाणे एखाद्या दुःखी माणसाला शब्द बरेही करू शकतात. प्रेमळ शब्दामुळे दुःख हलके होऊ शकते हे दर्शवणारा तुमचा स्वतःचा एखादा अनुभव लिहा. इथे आपल्याला कवितेमध्ये जसं सांगितलं आहे की शब्दांमुळे आपल्या मनावर, आपल्या भावनेवर ओरखडा उठून आपल्याला कायमची वेदना मिळू शकते, परंतु याच शब्दांमुळे आपल्याला एक आधार सुद्धा मिळतो. या शब्दामधून आपल्याला प्रेम सुद्धा मिळतं, शक्ती सुद्धा मिळते. तर असा एखादा अनुभव आपल्याला या ठिकाणी लिहिण्यास सांगितला आहे. हा अनुभव आपल्या अनुभवानुसार आणि इमॅजिनेशननुसार आपण लिहायचा आहे. आपण उदाहरण म्हणून एक अनुभव या ठिकाणी लिहिलेला आहे, तो पाहूया. ॲक्च्युली आय एम व्हेरी गुड इन ड्रॉइंग. माझं ड्रॉइंग खूप चांगलं आहे. आय पार्टिसिपेट इन मेनी कॉम्पिटिशन्स. मी अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतो. आय वॉज फेल्ड इन इट इन स्टँडर्ड 7. मी इयत्ता 7वीत असताना या कॉम्पिटिशनमध्ये फेल झालो होतो. आय वॉज टोटली इन स्ट्रेस. मी खूप ताणाखाली आलो होतो. माय मदर इज माय फर्स्ट गुरु. माझी आई ही माझी प्रथम गुरु आहे. शी रिलीव्ज माय स्ट्रेस अँड कीप्स स्ट्रेस ॲट बे. ती कायम माझ्यावरचा ताण बाजूला ठेवते आणि मला भयमुक्त करते. माझ्यामधला आत्मविश्वास ती वाढवते. अशा पद्धतीने आपण थोडीशी सुरुवातीला माहिती दिलेली आहे आणि आता आपण तो प्रसंग लिहिणार आहोत. शी टोल्ड मी टू कीप कूल अँड काम अँड सेड. तिने मला, जेव्हा मी त्या कॉम्पिटिशनमध्ये अयशस्वी ठरलो तेव्हा मला शांत राहायला सांगितलं आणि सांगितलं, बिलीव्ह इन युअर सेल्फ. तू स्वतःवर विश्वास ठेव. इट इज नॉट दॅट द लास्ट एक्झाम ऑफ युअर लाईफ. ही काही तुझ्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नाही. यू कॅन गिव्ह मेनी सच एक्झामिनेशन्स. अशा तऱ्हेच्या आणखी अनेक एक्झामिनेशन्स तू देऊ शकतो. इफ यू थिंक पॉझिटिव्हली. जर तू सकारात्मक विचार केला तर अशा तऱ्हेच्या अनेक परीक्षा तू पुन्हा देऊ शकतो. शी ॲडवाइज्ड मी. तिने मला सल्ला दिला, बी कॉन्फिडंट अँड डोंट लूज होप. तू आत्मविश्वास बाळग आणि आशा सोडू नको. आय नो युअर कॅपॅसिटी. माझा तुझ्या क्षमतेवर विश्वास आहे. मला तुझी क्षमता ठाऊक आहे. यू कॅन डू बेटर इन फ्युचर इफ यू ट्राय युअर बेस्ट. भविष्यामध्ये तू निश्चितच यापेक्षा खूप चांगलं करू शकतो जर तू तुझा बेस्ट प्रयत्न केला, सर्वात जास्त प्रयत्न केला तर. ओनली यू कॅन चेंज युअर लाईफ. नो वन कॅन डू इट फॉर यू. तुझं आयुष्य तूच बदलू शकतो, इतर कोणीही हे तुझ्यासाठी करणार नाही. सो लिव्ह युअर निगेटिव्हिटी अँड ट्राय अगेन. तेव्हा नकारात्मक विचार सोडून दे आणि पुन्हा प्रयत्न कर. व्हॉट एव्हर कम्स फेस इट ऑन युअर फीट. जे काही अनुभव येतील, जो काही रिझल्ट येईल त्याला तू तोंड दे. त्याच्यापासून पळू नकोस. त्याच्या समोर उभा राहा. वर्क हार्ड अँड यू विल सक्सीड. कष्ट कर, खूप जास्त काम कर आणि नक्कीच तुला यश मिळेल. These words of my mother gave me inspiration and I tried my level best for the next exam and passed with flying colors. हे आईचे शब्द ऐकून मला खूप प्रेरणा मिळाली. मी खूप जास्त प्रयत्न केला, उत्तम प्रकारे पुढील परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये मी पास तर झालोच, मला खूप मोठं यश सुद्धा मिळालं. अशा पद्धतीने एक साधासा प्रसंग या ठिकाणी आपण वर्णन केलेला आहे. अशा तऱ्हेचा तुमच्या आयुष्यातील कोणताही प्रसंग ज्याच्यामध्ये कोणाच्या तरी शब्दामुळे आपल्याला चांगला आधार मिळालेला आहे तो आपल्याला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. तर याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. पुढील प्रश्न आहे, कम्प्लीट द फॉलोइंग. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीचं हेडिंग दिलेलं आहे आणि पुढे गाळलेली जागा आपल्याला पूर्ण करायची आहे. द टायटल ऑफ द पोएम. कवितेचे जे शीर्षक आहे ते विचारलेलं आहे, तर ते आहे ट्रूथ. ते या ठिकाणी आपण लिहिले आहे. द पोएट ऑफ द पोएम. या कवितेचे पोएट म्हणजेच कवी कोण आहेत, तर बॅरी वेट हे या कवितेचे कवी आहेत, त्यांचं नाव आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. थीम ऑफ द पोएम. या कवितेचा विषय नेमका काय आहे. वी शुड नॉट से एनिथिंग बॅड टू एनीवन. वी शुड यूज वर्ड्स केअरफुली. आपण
कोणालाही वाईट शब्द बोलू नये, आपले शब्द अत्यंत काळजीपूर्वक वापरावेत, निवडावेत, अशा पद्धतीने या कवितेची थीम आहे, म्हणजेच या कवितेचा मुख्य विषय आहे, हे येथे लिहिलेलं आहे. नंबर ऑफ स्टांजास, या कवितेमध्ये कडवी किती आले आहेत ते 3 आलेले आहेत. आणि राईम स्कीम काय आहे तर ABCB. या ठिकाणी दुसरं व चौथी जी ओळ आहे यामध्ये आपल्याला रायमिंग वर्ड्स मिळतात प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे रायमिंग स्कीम जी आहे ती आहे ABCB. पुढे कवितेमध्ये वापरलेले फिगर ऑफ स्पीच आहेत ॲलिट्रेशन अँड रिपिटेशन. त्यानंतर द लाईन आय लाईक्ड, या ठिकाणी आपल्याला कवितेतील कोणती लाईन आवडली ते या ठिकाणी लिहायचं आहे. प्रत्येकाचा चॉईस वेगळा असू शकतो. तर आपण या ठिकाणी एक महत्वाची लाईन इथे घेतलेली आहे. पेन फ्रॉम वर्ड्स हॅज लेफ्ट इट्स स्कार ऑन द माइंड अँड हार्ट्स दॅट्स टेंडर. या ठिकाणी कोमळ हृदयावर व मनावर शब्दांमुळे काही ओरखडे उठलेले आहेत, हे या ठिकाणी या ओळीमध्ये व्यक्त केलेलं आहे. तेव्हा एक महत्वपूर्ण ओळ आहे, त्यामुळे ही ओळ आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. इथे तुम्हाला आवडलेली कोणतीही ओळ तुम्ही लिहू शकता. पुढे 8वा प्रश्न आहे समराइज द पोएम इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. कवितेचा सारांश तुमच्या शब्दातल्या. या कवितेतून आपल्याला काय समजलं, नेमका या कवितेचा आशय काय आहे तो आपल्याला इथे थोडक्यात मांडायचा आहे. तर समरी ऑफ द पोएम येईल. द स्पीकर ऑफ द पोएम ट्रूथ इज बॅरीवेड. बॅरीवेड हे या ट्रूथ कवितेचे कवी आहेत आणि ते या कवितेमध्ये आपल्याशी संवाद साधत आहेत. द पोएट इज ॲड्रेसिंग दिस पोएम टू द रीडर्स. यामध्ये कवी आपल्या सर्व वाचकांशी संवाद साधत आहेत, वाचकांशी बोलत आहेत. द पोएट सेज दॅट स्टिक्स अँड स्टोन्स मे ब्रेक आवर बोन्स अँड स्किन बट द हार्श वर्ड्स दॅट वी यूज ट्रबल अलॉट. काठी दगड याने आपल्याला आपल्या हाडांना त्रास होऊ शकतो, आपल्या त्वचेला त्रास होऊ शकतो, थोडक्यात शारीरिक इजा होऊ शकते. परंतु हार्श वर्ड्स, कठोर शब्द मात्र आपल्याला त्यापेक्षा कितीतरी जास्त दुःख देऊन जातात, त्रास देऊन जातात. द पोएट कम्पेअर्स वर्ड्स अँड स्लँट अँड कर्व्ड स्वॉर्ड विच पिअर्सेस अस डीपली. आपल्यावर अतिशय तीव्र असे घाव करणाऱ्या धारदार शस्त्रांशी कवीने या शब्दांची तुलना केलेली आहे. द थिंग्स लाईक बॅट्स अँड ब्रिक्स may hurt us physically, but the harsh words that we use hurt our emotions deeply. आपल्याला काही वस्तूंद्वारे शारीरिक इजा होऊ शकते, परंतु हे जे कटू शब्द असतात ते मात्र आपल्या भावनांना अतिशय सखोल असा दुखवून जातात, आपल्यावर सखोल असे वार करतात आणि खूप मोठं दुःख देऊन जातात, असं कवीने मांडलेलं आहे. आवर फिजिकल इंजुरी कॅन बी हील्ड इझिली. आपली शारीरिक इजा जी आहे ती सहजपणे बरी होऊ शकते. बट द स्कार्स ड्यू टू हार्ड वर्ड्स ऑन द माइंड्स अँड हार्ट आर व्हेरी डेलिकेट अँड रिमेन्स फॉर एव्हर. परंतु आपल्या मनावर झालेली इजा, आपल्या हृदयावर झालेली इजा ही अतिशय नाजूक असते आणि अत्यंत जास्त काळ ही आपल्याला त्रास देत राहते. काही वेळेस तर ती कायमची आपल्या सोबतच राहते. सो वी शुड यूज वर्ड्स केअरफुली व्हाईल स्पीकिंग. म्हणून आपण बोलत असताना कायम आपले शब्द हे काळजीपूर्वक वापरायला हवेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कवितेची समरी मांडलेली आहे, सारांश मांडलेला आहे. तर इथे या सारांशामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या कल्पकतेनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा. आवश्यक ठिकाणी तुम्हाला हवे असलेले बदल करून तुमचे विचारही त्यात मांडा. तर इथे आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण झालेला आहे. धन्यवाद.